स्वस्ति श्रीमन्महागणपतये। दक्षिणास्य समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता स्मर्या गुरु परंपरा। श्रुति स्मृति पुराणानाम आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं। शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं परभावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांती। श्रोते मंडळी नमस्कार सगळ्यांक. कश चल्ल्या आनंद यात्रेन तू कले टेन्शन असले कले प्रॉब्लेम असले सांगच्या अड्डी ना तसले असल्यारी आम्ही तांकां मार्ग काढये. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीरू सद्गुरु रूपे मला वाटते अंतरी त्वावसावे तुझ्या दास बोधासी का बोधवावे अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा महाराजया सद्गुरु रामदासा। ये सद्गुरु राया कीर्तनी ये रे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। दीन दीन परी मनास वाटे दीन दीन परी मनास वाटे इच्छा तव गुण गाया कीर्तनी ये रे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जानकी जीवन स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय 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 रघुवीर समर्थ। ओम मंडळी आजी मनाचे श्लोक दोन्ही जे घेऊनचे सती ते 73 आणि 74 नंबर. पहिली आम्ही कंच विषय घेतलो
नवेचे कदा ग्रंथीचे अर्थ काही, मुखे नाम उच्चारिता कष्ट नाही. महाघोर संसार सच्छत्रु जिणावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. संसार हा घोर शत्रू, कायम कल्ले ना कले काळजी, कल्ले ना कले प्रॉब्लेम, आणि अंगल घरा तंगल घरा नाही, प्रत्येक घर असता. कोण पडदू कोण दाखयता कोण दाखयना, जाल्यार सगळ्यांगल घरा प्रॉब्लेम्स हे असता तिची. तरी हाऊ वी डील विथ इट, दॅट मॅटर्स. नाम घेतल्यारी तो संसार शत्रू कशी ताका जिंचे, प्रॉब्लेमाचे आमी चॅलेंज करून तांचेर पाय दवरून पेलदिकान कशें वचचें, मुखार कशें वचचें, आमकां मुखार मुखार वचता तेमी ते कशें करचें हाजो सोपो मार्ग म्हळ्यार नाम घेवचें. मागशी तुमकां सांगता अनेक श्लोक ताजे मुखार कलस. देहे दंडणेचे महादुःख आहे, महादुःख घेते नाम घेता न राहे. सदाशिव चिंतित से देव देवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. कळले की मस्त म्हणता महादेह दंडन करता ती, म्हळ्यार हो उपास करी तो तपास करी, हांग तीर्थयात्रे वच, हांग वच थंय वच. प्रत्येक वाराक खंयचे तरी देवा दिला. आडकान सुर्यांग सुद्धा देवळ असं बँगलोरात हांव पळयलें. आयतारा सुर्या देवळा वचचे, सोमाराचे ईश्वरा देवळांतून, मंगळारा देवी देवळांतून, बुधवाराचे आणि खंय ब्रस्ताराचे गुरुंग देवळांत वचचे दत्त मंदिरांतून, शुक्राराचे परत देवी देवळांतून, अशी करून शनिवाराची मारुती तेल घालूक, अशें करून प्रत्येक दिवस आमगेल बिझी वता. आमी वता ती तितले ते सोपस्कार करता ती येता ती आणि पाय वांटेवन येता ती. आता तरी लॉकडाऊन म्हणा, खंय वचचे उपाय येवना, म्हळ्यार उपाय ना जाला, खंय वचूक जायना. तेमी ती बाकी रुपाने देहदंडन करचे, उपास केले. हांव सांगता मंडळी, हांव स्वतः मगले पहिले म्हळ्यार यंग असतना 3 फंतां 16 सोमार केले, 3 फंत केले. म्हळ्यार एका फाटोफाट एक न्ही, थोडे अंतर दवरून, जाल्यार ताजेर भयंकर श्रद्धा आसूं नये म्हणून न्हय. जाल्यार ऑफिसां वतालीं, चेड वचन हे दास बोधवाचे आनी काम आसतालें, तरीकय कल केले 3 फंतां उद्दां सुद्दां घेवची ना. दिवसभरी ताण लागून धगा दिवसान तरी भयंकर ताण लागता, आणि इतल्या चिडचिडी, माथ्या दुख जाता. देह दंडन देहाक सज दिवची. अरे तुम्ही आम्ही देह हो जिवंत असता, कल्या म्हळ्यार ताका आत्म जगयता म्हणटा देह जिवंत असता. मरना पण आत्म वचना पण चैतन्य वचना पण देह थंय असता, जाल्यार तो जिवंत असना. तर देह हो जड असो, तो उत्पन्न जाता आणि ताजी एक स्थिती तो सांज जाता, होड जाता, मांतार जाता, तरुण जाता, मांतार जाता, कडे मरण जाता. अशी त्या देहात सगळी स्थिती असत. तसले वेळार आम्ही त्या देहाक दुखोवन पण आम्ही खरे जगतात कशी. एक हे असत तुम्ही सांगता जगतात आम्ही मनान जगतात. आमकां कले कोणे उरले की पटकन उद्दा येत दोळ्यान, तू कल्ल्या म्हळ्यार ते मनाक लागता. खंय लागता? मनाक लागता. कान दाखयत पण मन खंय असं म्हणून काढू जायना. जाल्यार मन हे असं आणि ते इतले लहरी असं कल्ले विचारचे ना, सज्जन तरी बिलकुल ना. तरी हांगा कल जाता देहाक दुःख दिवन कडे हांव घार येताल न्ही, दडून घार येताल, मात्ते दुखताले, घरची काम आसताली, चेड बसत, मागीर हांचेर चिडचिड, तांचेर कोप, अशी करून तो दिवस वतालो. उपयोग कसलो मंडळी, देहाक दंडन दिवन ते आत्त कळता, जाल्यार त्या वेळा कळणी. तरी हांनी सांगल्या महादुःख ते नाम घेता न राहे. सगळ्यांत व्हड दुःख अशी तर की त्या नुसते नामाने तिरोधान जाता, ना जाता. त्यावेळी जर एक 5 पैशा खाली भाजी कले मेळता जाल्यार 500 रुपये कसल्या खर्चूं का, हे आमगेल म्हणणे. समर्थ आमगेल म्हणणे हे असं की 5 पैशांत काम जावचे अशी खबर, 500 रुपये नुसते पुढे खर्चोवन कल्ल्याक व्यय करचो.
त्यापेक्षा ते दुसऱ्या खातीर वापर येत नाही असल्यारी तशी. आणि नाम घेता घेता ताजी आवडी लागता, ताजे हे जाता, मनाक बरें दिसता. दुःख आसची जागेर असता ती खंय वचना ती जाल्यार तांचे सफरींग जायना, ते दुःखाच उडास जायना. आम्ही ताजे मुखार वचू शकतात आनी ते विसरू शकतात. आणि पास्ट टेन्स आम्ही म्हणतात न्ही की दुःख बहुतेक कलमीत येतात की पास्टान कलेपणी जाल्लेलं असता, कोणेपणी आमकां सतायसिल्लें असता, कलेपणी जाल्लेलं असता, ते आमकां विसरू शकना तुमी. ताजे मुखार वचका जाल्यार आमी ते उडास केल्ले की ती मनुष्य दोळ्या मुखार येता, ती तांगेल वागणूक दोळ्या मुखार येता आणि आमकां दिसता नाक्क बाहे कशी मुखार वचचें. पण नामांत मन रमले नाही की हे कसल्याचे उडास जायना. कळ्ळें? नाम हे इतलं गॉड असं ते परमेश्वरागले तांची एक आवड लागली की सान्न चेडवांक म्हणतात न्ही, अगदी सांज चेडवांक कोणी गिफ्ट म्हणून चॉकलेट व्हेले हांव सांगता नाका बा चॉकलेटाचे चटक लाव नाका, ती दांत वायट जातात. तशी त्या नामाची एक पण चटक लागली न्ही आणि कडे कोणेपणी दिता तिका नकळत चॉकलेट, आणि चॉकलेटाची एक पण खाली किती सवय लागता त्या चेरडाक. तशी आमकां नामाची कोणेपणी चटक लायली, ते घेता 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 तांतूं इतली रुची येता त्या नामांतून, जशी सान आसता न्ही म्हाका आमट चोखची सवय अशी. अगदी सान चेरडाक कितकी वस्ताय आशिल्ली, अजुनूय म्हाका उडास आसता ते कितली बरें लागता चोखल्यार म्हणटा, परत परत रस येतालो. जाल्यार जेन्ना नाम सुरू जालें न्ही त्यावेळी आमट चोखची रुची कसली केली गड, हे नामाची जास्ती गोड म्हण दिसता. एकूण कळ्ळें की महान दुःख जे विसरच्या जायना तें दुःख सुद्दां नाम घेतन वर घेऊन चालले. की नाम कशी अति स्वल्प सोपे पुकाचे, ताका कले खर्च ना, ता खंय दवरचें म्हणून कश्ट ना, ती खंय दवरलेली विसरली म्हणून ते ना, चावी बिवी आमी खंय दवरल्यार आमी विसरतात वय की नाही. त्यावेळी एकंता गोंदवलेकर महाराजांक कोणकी विचारते सद्गुरू अशी सगळ्यांक जाले अजूनही एकदम हे आसत ते म्हळ्यार तांगेल ग्रंथांत जशी समर्थ दासबोधान जिवंत सत्य तस ते सांगतात मी नामामध्ये मी सदै आहे अशें तांगेल म्हणणें सांग ते पावतात सगळ्यांक. तर तसले हे गोंदवलेकर महाराज तांकां नामाने म्हळ्यार ते कल्ले हाजे पटकन उत्तर दिताले, कल्लो प्रश्न विचारलो की पटकन उत्तर दिताले. तांकां एकल्यान विचारले तुमचे ज्ञान खंयच्यान येता, तशी रामकृष्ण परमहंसांक एकल्यान विचारले. ते कशी इलिटरेट, रामकृष्ण परमहंस तरी अगदी इलिटरेट, इवन गोंदवलेकर महाराज जास्त शिकनिशे जाल्यार तांगेल उत्तर जी आसत प्रश्नाक ती अशी बुद्धींतून येनाशिल्ली, विचार कोण येनाशिल्ली, भितरल्यान उलयताली. त्यामुळे ते परमेश्वरान तितले एक रूप जालेले की परमेश्वर तो प्रश्न विचारतालो आणि परमेश्वरच भितरल्यान उत्तर दितालो, ते दिनाशिल्ले आणि ते परफेक्ट उत्तर असतात. तर अशी हे जे असं तांकां ते नाम घेतले की तांकां एकल्यान विचारलें रामकृष्ण परमहंसांक की तुम्ही कशी पटकन कशी उत्तर येता, कळ्ळें? तर तांणी सांगलें सोपेंच, देवीने ताची चावी आपणाल्याक दिल्या म्हाका नामाची, आणि ते नाम घेतले की तो लॉकर उघडता, उघड की फटाकन ना उत्तर येता, उघड की ट्रेजरच ट्रेजर नाही सगळीकडे ते पसरता. तशी हे महादुःख सुद्धाही विरघळून होत तांतून. सदाशिव चिंतित असे देव देवा, अरे ईश्वराने ते विष हलाहल पचयले रामनामान जोरारी कंठ सगळं नीड जाऊन गेलं, त्या मुळा वच्चू पावना कल्या म्हळ्यार गौरी अशी गळ धरून बसली हंगावंत रामनाम. आणि ताच्याने सतत ताजी चिंतन रामेश्वर आमगो तस रामेश्वरान तू ते कपिनी सगळ्यांनी रामान ते ईश्वराचे लिंग केले आणि ताची पूज केली, आजे नाव केले ते रामेश्वर. तरी कल्ले अर्थ कलताचो म्हणना पडे रामान सांगले सह रामस्य ईश्वर, रामागली ह्या रामागलो तो ईश्वर मगल देव तो म्हणून तो रामेश्वर. तरी पण ईश्वरांकल सांगता ना ना तशी ना ते रामो ईश्वर यस्य सह रामेश्वर. राम कोणागल ईश्वर असती तो हो ईश्वर रामेश्वर. तशी म्हळ्यार एकमेकांगल हें जातात
तशी नामान कल जाता गुरु मेळतात. गुरु आणि परमात्मा एक असतात. त्यामुळे गुरुंगल मार्फत आमक परमात्मा मेळतात. हं? आणि त्यामुळे कल करता प्रभाते मनी राम चिंतित जावा. आता कल्ल्या वेल्याने तुम सगळे हे जातले म्हणून अशी एकल्याक विचारले कळलं. त्याची खातीर एक सांची काणी सांग. वारकरी पंथातून इतले लोक वतात न्ही, हजारोनी आता वचनात म्हणा, लॉकडाऊन आस म्हणून, पण वताली. तरी ते हाजे चॅनल वाले तांगे इंटरव्ह्यू घेवच्या मध्ये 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 लुडबुड करतात न्ही. म्हातार बुवा, आजोबा, तुम्हाला कसं वाटतंय वारकरी इथे चालताना? त्रास होत नाही? नाही हो, त्रास नाही होत. कितले नवदी वयर पाविलं आणि डोळे बारीक झालेले जाल्यार धष्टपुष्ट जेल डाळ एकदम अप टू डेट आणि आरामात वतालो. बड्डी अशी घेतल्या आणि वतालो. कसं वाटतंय? उत्तम वाटतंय. आत्ता पाहू ना माऊलींच्या गावाला म्हणून अशी. मग तुम्ही किती वर्षापासून येता विचारले. झाली असतील काय 60-70 वर्ष झाली असतील तेव्हापासून येतो. हा, त्यावेळी मग तुम्हाला दर्शन झालं का विठोबाचं? किती वेळा विठोबा भेटले? विठोबांनी दर्शन दिलं का? त्यावेळी त्यांना सांगलंय नाही दिला, नाही दिलं. मग तुम्ही एरवी काय करता हो? आता इथे वारीला आलात, इथे विठोबाने दर्शन दिलं नाही म्हणतात. आमची शेती आहे, हे आहे, ते आहे, त्यांचं सगळं चांगलं. मग ते सगळं काम सोडून विठोबा दर्शन देत नाही तर तुम्ही दरवर्षी इथे का येता? कुठली श्रद्धा तुम्हाला इथे आणते म्हणून सांगले. त्याने सांगलंय तुम्ही मला प्रश्न विचारलात ना, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी एक प्रश्न विचारतो त्याच्याने मिळेल. त्याने सांगलंय की आता बघा, आमच्या घरी ना एक कुत्रा आहे. समजा एक माणूस आहे, त्याच्या घरी कुत्रा आहे आणि सगळं तो सगळ्याची राखण करतो. आमच्या घरी कुत्रा आहे, गावातल्या प्रत्येकाकडे एक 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 कुत्रा आहे सांभाळ करायला, शेताची राखण करायला. एकदा काय झालं, आमच्याकडे चोर आला. चोर आला तर कुत्रा भुंकायला आला. मी तिथे झोपलो होतो. एकटा जोर जोरात भुंकायला लागल्याबरोबर त्या बाजूचा कुत्रा भुंकला, ह्या बाजूचा कुत्रा भुंकला. सगळे कुत्रे एका सुरात भुंकायला लागले आणि चोर पळून गेला. कधीचा पळून गेला माहिती नाही. तर कुत्रा कोणी पाहिला होता? नाही, कुत्रा नाही, तो चोर कोणी पाहिला होता? त्या पहिल्यांदा जो भुंकला त्याने तो चोर पाहिला होता. मी झोपलो होतो तर मी उठेपर्यंत चोर पळून गेला होता. मी पण कुत्रा पाहिला नाही, पण मी पण चोर पाहिला नाही, ते कुत्र्याने चोर पाहिलं होतं. आणि बाकीच्या कोणत्याही कुत्र्याने चोर पाहिला नव्हता. तरी पण तो चोर होता कारण एकाने पाहिला होता. तसं मायबाप आमच्या संत माऊलींनी, नामदेव माऊलींच्या हातचं विठोबाने जेवण जेवलं. ज्ञानेश्वर माऊलींच्या बरोबर ते फिरले. त्यांना हात धरून नेऊन त्यांनी समाधीला बसवलं. आता हे विठोबा जर त्यांना तिथे दर्शन देतात पंढरीमध्ये, आपण त्या कुत्र्यावर पण विश्वास ठेवतो की चोर आला होता कारण कुत्र्याने पाहिला, मग आपण इथे का नाही बरं विश्वास ठेवत? विचार कल्ल्या का मी हंग विश्वास ठेवत म्हणून. आणि खरे असते तशी संतांनी गुरु नेमकं नाम घ्या म्हणून सांगले. श्रद्धेने घेऊचे. कल्ले तंतू हे काढचे ना, हे अशी केल्या तशी जातले, कल्ल्या वेल्यान मेळतले, म्हाका नोकरी मेळटले, राम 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 म्हणून कोणे नोकरी दितवे. कोणे सांगा न्ही नुसते राम राम करत, पण राम राम म्हणतच काम सुद्धा करता नव्हे. त्या राम नाम घेता घेता नामांत काम करत म्हणे नोकरी मेळटा. नोकरी खातीर प्रयत्न करता ती. कोणे सांगा न्ही की आळशी जायती, मूर्ख जायती. जाल्यार नाम घेयत, नामाने शक्ती मेळटा. तांतूय गुरु येता नाम घेतले असल्यार गुरुंकल शक्ती मेळटा. अरे सदाशिव इतलो व्हड महादेव तो विष हाजे हलाहल विष पचयता राम नामाचो. त्यांनी ती प्रभाते मनी राम चिंतित जावा. आता प्रभाते मनी म्हळ्या कले प्रभाते घेऊन का म्हणना, दिवसाक एक 4 खानपुणे मुख्य म्हळ्या नाम घेत चला, चिंतित जावा म्हण. नाम घेत जावा म्हणणी, नामाचे चिंतन करत. चिंतन म्हणा कले अनुसंधान दवरत. म्हळ्या सतत कल्ले जालने तरी तागल उडासन काम का कशी तरी हे
ना आम्ही म्हणतात नाम घेऊनच्या वेळ नाम परत ते भजन सांगतात. मागचे पण घेतले परत सांगतात बिकॉज इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. नाम घ्याया वेळ नाही ती वेळ तू होऊ नये. तेव्हा हे रमगल रामा तू खंचे रूप घेऊच्या शकता, तू सूक्ष्म अस, तू निर्गुण अस, तू खंचे रूपांत मला येऊच्या शकता देवा. त्यामुळे ती ती नाम घेऊनची वेळ जाऊन आज मला येऊ मग वेळ मिळणार नाम घेऊच्या ती वेळ माझ खातीर जा. नाम घ्याया वेळ नाही ती वेळ तू होऊ नये. हर क्षणाचा साक्षी तू ही जाण तू घेऊ नये. काम करिता घाम आला, काम करतन करतन होम सुटली धगबुकीतलं मे महिना. राम तू होऊ नये. त्या घर्म बिंदून थांबू त्या होम मेन थांबू तर रामच मग उडा जाऊ का देवा. मत सांगा तू इतकं कष्ट काढता त्याने तू कुसऱ्या होऊ मायल्या पण मग संगातीच असतो, मग संगाती काम करत असत. हे एक अनुसंधान. काम करिता घाम आला राम तू होऊ नये. गात्र थकले नेत्र मिटले हो दणू झाला. बशील बशीलकडे अशी करून येता त्यावेळी आराम तू घेऊ नये. सुखद शब्दे शरीर फुलले आणि बरे म्हणाली व किती बर ग अशी तुला आवाज किती गमटस ग आणि स्तुती केली तर आमकल दिसता ना नाम ಹೇಳ್ತರ್ಕೆ ನಾಬಾ ಅಂಪ ಕಲಿ ಸ್ತುತಿ बर दिसता नाम ಹೇಳ್ತರ್ಕೆ मारा फुलेलवर दिसता. रोमांच उभरतात ती अंगाचे जाल्यार ते रोमांच नाम घेतन जे रोमांच असतात ने तितलं गमट्याच ना. तरी नाम घेतन जे रोमांच उभरतात भितरल्याने तरी सुखद शब्दे शरीर फुलले रोमांच तू होऊ नये. त्या रोमांच म्हणजे देवा तुग स्तुती करत देव लोक मगल नाही त्यामुळे ती तू रोमांचित झाला त्या रोमांचात तूच अस. रोमांच तू होऊ नये. दुःख अग्नी हृदय जाळी अश्रू रूपे विजवये. एक एक म्हणता इतकं दुःख जाता कले कोणी जाता भयंकर दुःख जाता विसरू म्हणा विसरच्या जाय कितलं कितलं मन वळूनच्या पळेलाय परत परत उडा जाता जाल्यारी दुःख दुःख अग्नी हृदय जाळी अश्रू रूपे विजवये. डोळ्यांथान घळघळ उद्दा येता आय कॅनॉट कंट्रोल. त्यावेळी त्या उदकान थांबू द्यावा तुमची म्हाका फील जावं की तू म्हण का हे पळय हे अश्रून सुद्धा हांव आसा तू सांगाती आस मा भिवू नाका. हांव तुका सांगाती आसा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ सांगतात हे नाही आमगेल प्रत्येक अवयवांथान तो आमकां फील जाता. दुःख अग्नी हृदय जाळी अश्रू रूपे विजवये. गर्व झाला वा मगल राम कितलं कैवारी असं. रामान म्हाका इतलें म्हजेर कृप केल्या हांव कोण की ग्रेट हांव ग्रेट अस म्हणून खूप कृप ताणें करनी. तो दिनानाथ अस तो पतित पावन अस पती तांकां पावन करचें तागेल ब्रीद अस. त्यामी ती तान्ने म्हाका हाताले धरली की म्हाका हांव चिखलान पळ्या म्हाका वयर काडता हांव कोणें ग्रेट असं म्हणून न्हय जाल्यार त्या हांतू दुःख अग्नी हृदय जाळी अश्रू रूपे विजवये. जाल्यार केन्ना गर्व झाला निचरण्या हांव कोणकेची म्हणून गर्व झाला दुसऱ्याक तुमकां जुनी कल्लं तुम्ही नाम घेना ती कले घेना ती घेऊ का नाम घेऊ का अशें करपा तशें करपा सांगचे ससार. जाल्यार हांव केन्ना घेवच्या सुरू केलो मस्त वांट काण बहुत पापड बेले मस्त पापड लाटून झाले कल्ले जायना म्हणना पडे. गुरून सांगले पहिले नाम घे करो प्रॅक्टिस करी करी त्या लिहिलेची लिहावे वाचिलेची वाचावे विवरलेची विवरावे पुन्हा पुन्हा नाम घेतलेची घ्यावे. परत त्यांची कसले म्हणून विचार नका घेत राब आणि त्या घेतन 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 पुऱ्या मनात चिक्कोल वतलो. त्यावेळी गर्व जायना पडे परमेश्वरा दिसता आतिगल गर्व निचरण करका म्हणना पडे कोणाल पुणी रूपान तो येता आणि तो आमगेल अपमान करता. अपमान केली की अशी हक्क म्हणतात न्ही मनाक लागता. म्हाका कल मन नाव आहे तान म्हाका अशें कल्या म्हणूक आशिल्लें अशें कल्या करता आशिल्लें म्हाका कितलें वायट दिसलें मनाक लागता. गर्व झाला निचरण्या अपमान तू होऊ नये. अपमान झाला खंत वाटे आय फील लो. अयो हान मगल इतलं अपमान केलं खरेंची म्हाका एकदम वयर थान उड्डेल वर जालें अशी तोगूच के पाय निसून पडल्या तिक लागना जाल्यार वयर माळ्यार चोंड बशिल्ले एकदम धप्पकन तोगू बसल्या भयंकर लागता हात पाय म्हणून त्यांची पाळी. तशी गर्व झाला निचरण्या अपमान अपमान तू होऊ नये. अपमान झाला खंत वाटे
अगदी लो दिसता त्या वेळार धीर तू घेऊ नये. तू कोणेपुणी तसला कोणेपुणी येता आम्ही जर सतत नाम घेतलं नाही तरी कोणीतरी येता आणि आमकां धीर दिवच्या कास गो विसरेस जाता न्हय केन्ना पुणी. खरें तू ग्रेट असं कोणें म्हणलें आसतलें तशें शांत केलें म्हण अशें करून आमकां धीर येता आणि आमगेल गर्वाचे निचरण जाता. गर्व झाला निचरण्या अपमान तू होऊ नये, अपमान झाला पंत वाटे धीर तू घेऊ. आता अनुसंधान म्हळ्यार कशें असता आम्ही जगतात म्हळ्यार ते कल करतात. श्वासात ये श्वास घेतात श्वासान तू यो देवा श्वासात ये भासात ये म्हाका भास जालो हो आयलो तो आयलो. श्वासात ये भासात ये हास्यात ये खो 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 करून जोक मान हसता ती त्या हास्यान तू म्हाका तू दिसो तुका लोडा जवळ कृष्ण कशें हसता कुईन कशील तो कल्लेपणी खोडी करतालो आनी हसतालो तशें हांवें कल्लेपणी जोक केल्लो आणि लोकांक हसले न्ही म्हाका दिसता अरे वा हो पळय मगल कृष्ण हांगा हसता असो मगल जोकाक अशी म्हळ्यार कले श्वासात ये भासात ये हास्यात ये रुदनात ये रण्येले ते रण्यांत सुद्धा कोणेपणी दोळ पुसूक येता तोय मगल कृष्णूची मगल रामूच येता. आणि श्वासात ये भासात ये हास्यात ये रुदनात ये हर क्षणाचा साक्षी तू अश तू हर क्षणाचं साक्षी जावन मधल्या ग्राह आणि म्हाका साक्षी कशी राबचे तू शिकय देवा. म्हाका साक्षी भाव कशी घेवचो हे तू शिकय. साक्षी भावान कल्ले पळोवच्या लागले न्ही तरी आमकां सगळे सबको झूठ आहे म्हण दिसता. मस्त आमकां दुसऱ्यांक गेले चूक जशी कळतात पळय तशी आमगेल चुकी सोदच्याक आम्ही साक्षी भाव घेवंका म्हळ्यार अलिप्त जावन कसलोय प्रॉब्लेम आयला तरी अगदी अलिप्त जावन त्या वस्तूला पळोवचे कले वायट जाले तरी खरेंच वायट जाल्या कसले वायट जाल्या परत पळोवचे परत कोण पळोवचे ना जाल्यार ताजी कल करूं जाय कशी रिपेर करूं जाय हा विचार करूं जाता. जाल्यार मिक्सर वायट जाले हात मोडलेले वर जाले कल करचे आतां कसले रांदप करचें जेवचे केन्ना असं सगळं करत गुंतून बसल्या रे मिक्सरय रिपेर जायना आणि खरें म्हळ्यार मिक्सर वायट जालेलो आसनाच त्या मुळा कलकी एक बटनशें असता त्या बटन परत प्रेस केल की आता आमी बायल म्हणून हांव सांगता ते केल की परत थोड्या वेळान चालू जाता. जाल्यार हें कोणाक गोत ना ती मिक्सर वायट जाले म्हणून सांगून रडता बसतात. ताजे बदलाक थोडे चिके तटस्थ जावन कल जाल्या ते मिक्सर उबान पडोवचे हांगात त्या भायर येयले बटन दिसता आमकां तशी म्हळ्यार साक्षी भाव म्हळ्यार खरें तटस्थ जावन हांव ती बी नव्हेच मगल प्रॉब्लेम नाही हो जर प्रॉब्लेम दुसऱ्या गेला असल्यार म्हाका ताजे बद्दल कसले विचार येत आशिल्ले हो हांवें पळोवचें. हें सगळ्यान कल जाता नाम घेतल्यार नामात चिंतन केल्यार आमकां हें सगळें मेळटा. जय जय रघुवीर समर्थ. कळ्ळें. बहुता परी संकटे साधनाची व्रते दान उद्यापने ती धनाची दिनाचा दयाळू मनी आठवावा प्रभाते मनी राम चिंतित जावा. मंडळी मस्त कडे आम्ही प्रत्यक्ष पळयल्या मनुष्य जिवंत असताना तांक समकून वागयना ती आणि कड्डेरी कलकल व्रत दान उद्यापन सगळी करता ती कळ्ळें न्हय. मस्त साधन संकट ते एक कोणे गेल्ले म्हळ्यार आमगेले हांगा तरी एकले गेल्ले जाव्याल घारा तागेलो बापूस गेल्लो तो परजातीच जावं आशिल्लो. तांगेल थंय रिवाज अशी खंय की तांगेल घरची कोणे गेल्ल्यार ती सून असणे तिगल कुळारच्यांनी तांकां कलेपणी दुःख वचका म्हणून जशे आमी उंडे बिंडे वांटतात न्ही तशें कलेपणी भांगार दिवंका म्हळ्यार कसले नमुन्याचे अशी नमुन्याची रिवाजय काडटा ती कोणा गोतू जाल्यार अशी आसता ती म्हळ्यार गेल्लेलो गेल्लो बावडो जीव जाल्यार ह्या लोकांक कले त्रास असली ही साधन संकट मस्त नमुन्याची येता ती कलकल व्रत दान करा ती उद्यापन करा ती आम्ही 16 सोमार केले म्हणे तुमकां तसले ते 16 सोमार 17 सोमार उद्यापन म्हळ्यार 16 मेहूण खंय मेहूण म्हळ्यार ते महाराष्ट्रान लोकांत आसता बामण बायल म्हळ्यार 32 लोकांक जेवण घालचें कळ्ळें. आनी तेवे 17 दिवस 17 सोमार तिने उपास करचो उपास करून त्या इतले जाणांक जेवण घालचें आनी ते 5 शेराच कलकी ते भाकऱ्यो स्वता बनोवच्यो
ताका गोड आणि तूप घालून ते खात कोण म्हणून गोतना जाल्यार एकूण अशी म्हळ्यार सगळ्यांक आणि कंडा पेटीत पयस खर्चोवचो ही साधन ही धन हे असं सगळं करचे पेक्षा कितकी जण जिवंत असतना तांकां कले दिनात आणि मागीर मरना पडे भंय दिसता न्ही तांणी येवन आमकां भूत जावन कले त्रास दिले री म्हणून तांगें सगळं करचें कळ्ळें श्राद्ध करचें अयो बा आतां कावळ येवन शिवना म्हणून कलकल कलकल म्हणटा ती हांव अशी करता तशी करता म्हणून आणि त्या कायळ्याक वायस घालचे म्हळ्यार बापरे मगल पप्पाक हें आवडटलें मगल अम्माक हें आवडटलें कोण कोण दिव नये म्हणून न्हय अरे पण तांणी जिवंत आसतना तांकां दियात ती आणि त्या भट मामाक हांकां तांकां भट माम कोरणे म्हणून न्हय ते सांगी करतात ती जाल्यार पयशे खर्चय आसुले जाल्यार जे गरीब लोक आसा आता लॉकडाऊना वेळार तरी कोणाकय आपोवच्या जायना तस वेळार घरची कामाची एक सवाशीण समजा असत तिकाच आमी कले साडी चोळी कले दिले तिका 4 पैसे दिले कितली तिका खुशी जाता वय की आमी थोडे प्रॅक्टिकल पळयना ती आणि त्या वेळा कल करका देवा तू साध्य केले म्हणून आम्ही हे करू शकली दिनाचा दयाळू मनी आठवावा प्रभाते मनी राम चिंतित जावा दिनाचा दयाळू मनाचा मवाळू जगी लोक पाळू तशी तो असं स्नेहाळू कृपाळू जगी लोक पाळू ते पहिले छान ते कशी ती स्नेहाळू कृपाळू दिनाचा दयाळू मनाचा मवाळू दीन लोकांक चेरी दयाळू मनाचे मऊ हृदय तागले आणि नुसते मऊ अयो पाप पाप म्हणून नुसते पळयत बसणे तो कृपाळू सुने म्हळ्यार तो कृप करता म्हळ्यार कल्लेपणी दान धर्म तांगेल बर जाय शिकले कोणी दिसता अशी तो देव अस दिनाचा दयाळू मनाचा मवाळू स्नेहाळू कृपाळू स्नेह प्रेमान दिता कृपाळू जगी दास पाळू आणि कोण ताजवारीच कोणी दितल असल्यार तांगेल द्वेष करना तांगेले भेदाभेद कोण हे करना तांकांय उत्तेजन दिता सगळेजण मेळून हे समाजाक वयर हाडूच्या खातीर कले तरी दान धर्म करतात आणि निरपेक्ष करतात नाल्यार मस्त जण श्रीमंत लोक दान धर्म तांणी सुरू करचे पहिले फोटोग्राफर आपयले म्हळ्यार फोटो काडटात ती व्हिडिओ काडटात ती हांवें पळय कितले दिल्ले हे कल्लेच गोतसोय हे फोटो काडचे दान म्हळ्यार कीर्तीची खरेदी खंय संत सांगतात कीर्ती मेळची कीर्ती विकत घेतात ते म्हळ्यार अशी तशी कर नासतना इतकं सगळं करचे पेक्षा दिनाचा दयाळू मनी आठवावा मनान तागल उडाच करत नाही तेव्हा तू दिल्ले म्हणून म्हाका मेळ्ळें बरें जालें आज आमगेल घरा तू यो जेवणाक आणि तांगेल रूपान यो हरकत ना आम्ही सांगाती बसून जेवया त्या कामाच्यांक हे ते आम्ही सांगाती बसून जेवचे तांच्यांतच तोच परमेश्वर मज्जांतच तोच तांच्यांतच भले तांतले 4 पैसे कमी असतले आमचे 4 पैसे जास्त असतले डिटल कितलं आमगेल लायकी पळोवन तांक दिली जाल्यार आमगेल दानच असता तांकां दिवची मस्त म्हणता त्या गरीब लोकांक दानच मस्त असता खरेंची तरी एक म्हणटारी पाप त्या देवळा भायर भीक मागच्या बसताली कळ्ळें तर एकलो देवळांत वतना कारांत थावन आयिल्लो ताणें कल की 20 रुपयाची नोट ती दिली अशी तिगले वाडग्यान घाली तावळी तिने ताका सांगलें आत्ता मगल घार वचची वेळ जाली हे थोडो वेळ आपण अजून बसता आणि कोणें येता असल्या मेळ्ळो पण आता तू भितरीच वतच न्हय देवा तर वचून त्या दान पेटीन ते 20 रुपये घालीन तावळ तान म्हळें तीन फोर्स केलो तो वचून घाललेलो पण ताका दिसले अरे तू हे मेळ्ळे तू हांगा भीक मागच्या बसल्या आणि जे मेळ्ळे तू दान पेटीन कल्ल्या घालता तावळ ती कल सांगका ती म्हणाली आपणाल घरा मग चल्लो म्हाका बरें कोण पळयता तो बरें कामार आसा तर देवान इतकें दिल्ल्या म्हाका ताका ऋण थोडे पूण फिटोवच्याक मगल म्हणून पयशे नात रे पुरे चल्ल्या घाल पयशे तेमी ती हांव हांगा भीक मागूंक बसले आनी जे मेळटा ती मगल मेळकत न्हय आणि तुमकां ताजे पुण्य मेळटा तुमी दिल्ले म्हणून भले तुमकां मेळ्ळो पुण्य पण त्या देवाक दिमकां आमी कले कोणी देव दिता म्हणून ते पयशे जे जे मेळटा पण तांत घालता म्हळ्यार हे दिनाचा दयाळू मनी आठवावा देवाक ते भक्तागल कर्ज जाता गोतस्वे देवाक कर्ज जाता भक्तागल देव दर्शन दिसताची ते अनुसंधान आप्यापी टिकता
त्या खातीर सतत अनुसंधान प्रभाते मनी राम चिंतित जावा म्हणकले की नुसते प्रभाते मात्र नाही, फालफाल्यार मात्र नाही, फालफाल्यार एक किंवा 2-3 पंथां अशी नळीत बैसून ध्यान लावून रामाला ध्यान करेद, अनुसंधान करेद. पण दिवसभर हातार हात घालून थंडाम बसच्या जायना दाळ दामकून. घरची काम कोण करची? तावळी दळिता कांडिता तुझ गाईन अनंता, नवी संबे क्षणभरी, नवी संबे क्षणभरी, तुझे नाम गाऊदारी, नित्य हाची कारभार, नित्य हाची कारभार, मुखी हरी निरंतर, दळिता कांडिता तुझ गाईन अनंता. आता दळण कांडण कले ना, आता कलेस मिक्सर लावचो, मायक्रो ओव्हन लावचे, गॅस पेटोवचो, मिक्स आणि कलेपणी करचे. कसले हात तू ते जे जे आवाज येतात शॉवर चलोवचे नाचतना प्रत्येक एकांत एक एक सूर असतं मंडळी. ते करतना, ते काम करतना, भाजी चिंतना सगळ्याक एक नमने नाद असता, ताका एक ताल असता, ताका एक लय असता, ताका एक सूर असता. ताजेरी जर आम्ही त्या रामागल नाम घेतच मनांतले मनांत खंयचेय पद गुणगुणाती, लय ताल हे मन इतले रमत नेतात तू की दिनाचा दयाळू मनी आठवावा म्हणून मस्त उडाक तुरका लागना. तो धावून येता आणि आम सांगत ते काम सलीस आणि गोमटे कोण करता. आम्ही मात्र केल्यार आम्ही चिकेची हांव तरी बावळट असं बोलतले, पण हे चुकले तें चुकले, एक पण मीठ कमी झाले, एक पण जास्ती झाले, परत घालले लक्षांत राबना, उडास येना, वय जाले आता जाल्यार रामाक नाही मगले आता बरोबर उडास करून दिता, हे तावड मीठ घाललेले आहे परत घाल नाका अशी कल्याक अनुसंधान. अनुसंधान तशी बहुता परी संकटे साधनाची, ही साधना संकट घेऊन का म्हणणा, व्रते दान उद्यापने ती धनाची, दिनाचा दयाळू ताजपाशी, दिनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. मंडळी हे मनाचे श्लोक जे असत खरोखरी ते म्हळ्यार आमकने सतत एटीएम कॅश असतने कार्ड असले की कल्ल्याचे पेमेंट आम कार्डान करूं जाता, बॅलन्स असका तरी आम्ही नाम घेतच असले त्यांनी सांगेल वरी. आणि हे दिवसा एक एक श्लोक जरी वाचले नाही तरी इतलं मनाक बर दिसता. ऑडॉट ग्रंथ वाचची कली गरज ना. आणि आमगेर तरी आनंद यात्रा, तर आनंद यात्रा म्हळ्यार मना सज्जना भक्ती पंथेची जावे, हरी श्री हरी पाहिजेत पाविजे तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. हे करावे ते करावे, हे करू नये ते करू नये, पण ते कश कळचे म्हळ्यार मात्र आम्ही समजी तुमगतच पदयात्रेक आम्ही वचुलेले नाही तर स्वाम्यांनी अरेंजमेंट केलेले की गोमटे त्या व्हॉलेंटियर्स अशी दोरी घेऊन राखताले म्हळ्यार तर सायडा ट्रॅक सोडून लोकांनी मध्य वचून रस्त्यामध्ये ऍक्सिडेंट जायद. तशी समर्थ रामदास स्वामी इतके केअरफुल असती की त्यांनी नेम घालून दिला की हे दासबोध वाचचे पहिले मनाच लोकांचे थोडोपुणी एक अभ्यास कर काम. तशे दिवसा दोन करशी ठरयल्या. आता मी श्रीमद दासबोधा लागी वळया. पयली आम्ही खंयचे घेतले आता गुरु निश्चय हो समाज झालेलो दशक मंत्रांचा म्हणून 500 दशक पहिलेच आमगेल कल झालं नवविधा भक्तीच झालं बरोबर. आता गुरु निश्चय म्हणून केलं म्हणजे गुरु कस खातीर जाय तें पयलीं सांगलं बरोबर. आता गुरु लक्षण गुरु कल खातीर जाय आता तुमकां सांगता मग साधे शिवण शिकचे आणि कले निटिंग शिकचे, क्राफ्ट्समनशिप शिकचे, कसले वायरिंग शिकचे, इलेक्ट्रिक हे कसले शिकच्याक स्कुला शिक्षण गायन कसले शिकच्याक कोणेपणी गुरु लागता. आता मग कीर्तन विद्ये सुद्धा कीर्तन विद्येच मग गुरु असेल जाल्यार ते मोक्षदाते गुरु नाही, ते सद्गुरु नाही.
एक एक विद्य शिकायतले दूर लागतात. आणि कल जाता आम्ही नवविधा भक्तीने आम्ही पळले श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. गोपाल कृष्ण महाराज की जय. हे श्री गोपाल कृष्णाने भगवद्गीतेन सांगले हे सगळे नवविधा भक्तीच प्रकार पायरे सती जाल्यार ते खंयचेय पायरीने 9 पायऱ्या पुऱ्या चढ कामूंक ना. जाल्यार एक सांगता मंडळी श्रवण भक्ती आणि आत्मनिवेदन भक्ती हाचे शिवाय आमकां पर्याय ना. मध्येचे पायऱ्यो खंयचेय तुम्ही कडेरी कशी वेळ मेळटा तशी ते करूं जाता त्या पायरी. पण श्रवण भक्ती आशी शिवाय अध्यात्म मार्गात प्रवेश जायना. मार्गांतू प्रवेश जायना. म्हळ्यार आम्ही यात्रेक भायर सरना ती जागेरी बैसून ढिंब बैसून लागतात. नाम ते येवची नाम येवची नाम हाजी सुद्धा तुमचे काणी सांगता. एक क्राफ्ट हाजे खंयचे जात्रेन तू एकल्याने मस्त गमगमटे कलकल म्हणता रोज अशी दाढी वाढलेली मुस्लिम कोण की त्यांना मस्त कलकल करून घेतील दवरलेले आयटम्स विकूक हँडीक्राफ्ट त्यावेळी ते फॉरेनर्स आणि मस्त येतात ते मस्त किंमत दितात नाही. तर हो कुरुतो बसून काय ताका लक्षच ना. ओय ओय कोण ताका आपले खडबडून उठायला. हाँ काय झालं क्या हो गया क्या मांगता है. अरे इतना सारा सामान बेचने को रखा है हम लोग आए तो आपका ध्यान भी नहीं आप सोए रखे हैं यू आर स्लीपिंग. तरी कल करचे नाही तू जा गिराब नाही ताजे कले तरी सेल्समनशिप वापरी ते विकल्यार कल जातले. तर तो म्हणाला मस्त पैसे मेळटले तू किती गॉमटे आर्टिकल दवरले की फॉरेनर्स आणि पुढे आमच्याच येत असत आमच्या पैसे आम्ही खरेदी करता की. तरी हॉल डीम बशिलो जास्त इंटरेस्ट घेईन ताने थोडे दाखयले तर मेरकल जातले तर पैसे मस्त मेळतले. मस्त पैसे मेळना पडकल जातले तुगले हॉड घर जातले. मस्त तू बंगल्यांत राबू वतलो कडेरी आणि कल जातले. कडे श्रीमंतार जायना पडे तुका कोणाकय सगळ्यांक खातीर तुका चेडवो बाळां खातीर सुद्धा पैसे तू कोण दवरतलो आणि तुका कडेरी आराम पायार पाय घालून बैसू नको तो बैसू जातले म्हणून. त्यावेळेस तो कल म्हणाल गो तसं ना आता हांव कल करता आशिल्लो हांव तेंच करता आशिल्लो पायार पाय घालून कुडतो बशी की म्हाका जालेल कल्या तो. तशी नाम घेतले लोक असतात न्ही ते तशे असतात तांकां आराम सगळी मेळटा. जाल्यार ह्या हातून अध्यात्म मार्गांत येवच्या जाल्यार हे लौकीक मेळटा जाल्यार ते वतन घेवन वचच्या जाय. तांकां सांगले अशी करतलो तशी करतलो हांव बसतलो हे सगळं होई जाल्यार एक दिवस तो काळ चोर गिरट्या बहु घाली पामरा तुझ कशी नीज आली. अशी स्वामीजी आमगेले तांणी एक्शन करून दाखयले की जशी पोलिसांनी अशी बंदूक दाखयतात न्ही मिडला हाका आतां मारता म्हणून तशी तो मृत्यू आमगेलो अशी केसा शेंडीक धरून अशी धरल्या घेतात आणि तलवार तुगेलो मानगुट्यात कापता म्हणून रोग इतको बळावला कोणाक केन्ना कल्ले जायत म्हण भरवस ना. सगळी भिस्त देवाचेर. तर तसले वेळार गुरुंगल जर मार्गदर्शन असले मनाचे स्थैर्य येता एक अभय येता वाईटांथान बरें पळोवची कल येता. आता हे तुम्ही कशी आयकूंक शकता ती कल्ल्या म्हळ्यार कोरोन जाल्या आमकां दुसरो निर्वाव ना आमी कार बसल्या ती खंय वचू येवच्या कांय जायना म्हणना पण हो प्रस्ताव आयलो हे वायटांथान बरें की न्ही. पयर इतलो जोर जोर पावस आयलो उवार खंय खंय उवार आयचो दिसता जाल्यार मुख्य म्हळ्यार इतलो वारो आणि वादळ हे तें आणि पावस धो धो तावळी हे जे विषाणू असत कोरोनाचे न्ही ते तो बसले आसतले आमी 100 पर्यंत हात धुवन जितले विषाणू वचना ती तितले त्या पावसाक तो बसले. हे नेचर दिस इज नेचर्स लॉ. दिस इज नेचर्स लॉ. असले सगळे हे जे जात पळय तावळी हे सगळे करूक हे सगळे कळच्याक वायटांतल्यान बरें पळोवच्याक कोण शिकता तरी आमकां गुरू जाय. गुरू शिवाय पर्याय ना. आणि हे सगळे नवविधा भक्तींचो तशीची श्रवण भक्ती जाय पहिली कले म्हळ्यार त्या श्रवण भक्तीच्या मार्गांतून आमकां प्रवेश मेळटा ह्या अध्यात्माच्या हॉलांत आमकां प्रवेश मेळटा. आणि नंतर आत्मनिवेदन हे शेवटचे. आत्मनिवेदन म्हळ्यार आमकां प्रत्यक्ष परमात्म्यातून मेळोवन तेंची एंट्री मेळटा. ही एक एंट्री ती एक एंट्री.
आम्ही एक्झिट घेतना आमकां देवांत एक जावचो आणि पयली प्रवेश तरी जावंका की न्ही. नुसते जन्म येवन कले जायना. जन्म येता आला आला प्राणी जन्मासी आला, झाला झाला वाढला थोर झाला, केला केला व्यापही सर्व केला, गेला गेला बापुडा व्यर्थ गेला. हा झालंय. उपजलं, खेळलं, होड झालं, मस्ती केली, शिकलं वाचलं, बरे काम केले, मस्त पैसे कमायले, कडे म्हातार झालं, कमायले खाल्ले पिले, तातूंत थोडी व्यसन झाले जायची असले ती केली, गंमत केली, खाओ पिओ मजा करू आणि एक दिवस मरून गेले. ताजे भायर हे कोण दिल्ले आमकां ताजे बद्दलची जी कृतज्ञ आसत ती ना. तेमी कल जाले आनी जाई तातूंत गुंतून पडले आणि ते केन्ना जाई प्रत्येक कर्म त्या मनशान केले. कोण नाम घेना नाही, कोणा गुरु ना, तो जे जे करता तो मुखार जन्माची तयारी करता. तो कले डोनेशन दिता न्ही, जशी ATG तर्फे तुमकां हे मेळटले ATDचे कल म्हणटात ताका करांत सवलत मेळटा टॅक्सांतून म्हणून ते हे दितात आमकां सर्टिफिकेट दितात, टॅक्स कमी पडटा. पण त्या खातीर आमी डोनेशन दिवचे वे एरवी दिव न्ही. तर अशी कोणे आणि कले डोनेशन दिता आणि हे सगळे कडे ते विकत घेवचे खातीर आमी दितात आणि ताजे फळ आमी आत्तांच घेतात. मंडळी निरपेक्ष केन्नाय आमी कलेन करनात. आता हांत एक हे सगळे खातीर न्ही गुरु लागता. तरी गुरु शिवाय एक पर्याय. पण आता हे नवविधा भक्ती सांगली, सद्गुरू कोण म्हणून लास्ट टाइम सांगितलं. जशी बाकीचे स्कुलांत मस्त टीचर्स असतात, एक क्लासाक ते विंगड सब्जेक्ट शिकोवच्या विंगड असतात. सायन्स शिकोवच्या खास करून 8वी 9वी 10वी तरी सायन्स शिकोवच्या एकडी, मॅथ्स शिकोवच्या एकडी, हिस्ट्री जिओग्राफी शिकोवच्या विंगड अशें आसता ती. जाल्यार तांतुले ABCD डिव्हिजन समजा आसत 8वीचे तरी आमगेल जे 4 टीचर्स असतात ती दुसरे खंयचे क्लासात क्लास टीचर असतात आणि तांतूल एकडी आमगेल क्लास टीचर असता. आमगेल क्लास टीचर म्हळ्यार आमगेल प्रगती पुस्तक तिगेल हातांत. तिन्ने आमकां तिगल जबाबदारी, ती अटेंडन्स घेता, ती जबाबदारी घेता, ही सम अभ्यास करतात की ना हे पळयता, तांगेल जनरल प्रोग्रेस जाताच की ना पळयता. पेरेंट्स टीचर मिटिंगांतून ती सांगता हांगेल कशी चल्ल्या, कशी चलली, कल करता कल्ले ती गायड करता. म्हळ्यार हे पुराय ते जे असत न्ही क्लास टीचर तशी आमगेल सद्गुरू गुरु अनेक असतात. इवन अध्यात्म मार्गांत म्हळ्यार कल जाता समजा चेडूं उपजले आनी होड जात म्हणसरी त्या चेरडाक संस्कार दितले मस्त जाण असतात. तेवे गुरुची एक चलये चेडूं उपजले तीक संस्कार दिवका म्हळ्यार ती उपवर जाय सरी तिका थोडेपणी कल येवका, ती शिकूनय बुधवन जावका, तिका सगळे मॅनर्स आनी कळका, ती दिसच्या काही स्वता काळजी कशी घेवची तें तिका कळका, तिका केंसाची न्हीद कशी राखची तें कळका. भजन म्हणच्या गायन बीन तिका शिकयल्यार तिका बर जाता. म्हळ्यार लग्ना वाडता म्हणसरी तिन्ने उपवर जाता म्हणसरी तिका तयार करची आणि कड्डेरी तिचे खातीर बांबू उड जायना. म्हळ्यार हे जे पयलेच काम करतात न्ही तेवे गुरुची सगळे जाण गुरु, पण ते सद्गुरू न्ही. शेवटी कोण मेळटा तो बांबून मेळटा आणि ताल्ल्या तिका लग्न जाता. तशी जो हो बद्ध मनुष्य आसत ताका सगळे जाण संस्कार दितात, अशी कर्मा तशी कर्मा, हें करी तें करी. आवसणी संस्कारीत असल्या ती सांगता पळय अशें नाम घेवया. आमी सान आसतना सांजे 7 घंट्यारी येवन बसताली पाडे म्हणचे स्तोत्र म्हणची. कडे आमगेली आई रांदप करतन कलकले शिकयताली, काणी सांगताली. हे आमचेर जाले संस्कार. ती आमगेली पयली गुरु. तिने आमकां दया शामी पांपा म्हणून शिकयले. भास एकटनाचे आमकां गुरु मेळ्ळे, उपजत 2 आमकां गुरु मेळ्ळे. तेमी आमकां न्ही कितले आसता तितलें तांगेलें महत्व कळना. तरी अर्थान तूं मस्त कळच्या लागल्या जाल्यार म्हळ्यार गुरूंनी मस्त संपर्क आमच्या दवरला. खरोखर कष्ट काढतात ते आमच्या खातीर, की अंतःकरणापासून कष्ट काढतात की हांनी वयर येवंका, आमगेल बरें जावंका. नुसते नाम घेऊ नका, तिथे स्थूल जाल्ले सूक्ष्मांत कशें ते पळयात. सूक्ष्म अहंकार म्हळ्यार कल्ले हे तांगेल आशीर्वचनांत प्रत्येक एक असता. जाल्यार केन्ना लक्ष दिवन कान करी गा सर्वांगा श्रवण भक्ती
श्रवण भक्ती शिवाय पर्याय ना. आम्ही थंय बसली, अरे कोण कोण आयले ती म्हणून शी पळयत बसली गर्दीन तू. ती पण ती मगल फ्रेंड बसल्या, नंतर जायना पण ती पोचून मिळ का मग ती कशी गाणची गर्दीन तू हे विचार म्हणून थंय गेले. तांगेल अर्ध प्रवचन तशी गेले, आमकां ऐकूनच्या मेळ्ळी. तांगेल विवेचन तशी गेले, फुकट गेले. म्हणारी बाकीच्याने ऐकले तर सांगेल शब्द त्याची जाल्यार कोण फायदो कोण घेता कोण करना. थंय श्रवण भक्ती आमकां अध्यात्म मार्गात प्रवेश मेळटा की ना हें आमचेर अवलंबून आसता. आमी सम श्रवण केल्यार तें सम भितर वता, म्हळ्यार मनान आयकूंक. कोणागेले आयकतना मी दुसऱ्यांगेले विचारू करूं नये. फक्त ते स्वामी जे सती आणि हांव आसा आनी ते म्हजे खातीर सांगता आसत. मगल प्रॉब्लेम सॉल्व करचे खातीर ते सांगता आसत. बाकीच्या मग कसलो नमुन्या वाचता ना. आणि ते आयकना पडे प्रवचन जायना पडे आमी उठोन समजा भायर वचूली ताबडतोब कितले दिवसान मेळ्ळी, कशें आसा, चेडूं कशें आसा ती, नात्र कशें आसा ती, पुराय चवकशी गेलते. मनान तशी भितर वच्चे पयलेंच आमी भायर काडटात. कळ्ळें? कान एका मुखार येत आसत ते भितर मनान थोडे पूण चिंतन जावता. किंवा मैत्रीण मेळटर की हाजी कलकल सांगल गो स्वाम्यांनी, ताजे बद्दलच जर उलयले, हांव खंयचे पॉयंट्स मिस केलेले असल्यार ती म्हाका सांगता, तिने खंयचे मिस केले असल्यार हय गो हे अशीच ते सांगिल्लें न्ही म्हणून ते आमी डिस्कस केल्यार ते समज ताजे विमर्श केल्यार त्यामुळे सम मनान बसता. ते सम आकलन जाता. आकलन समज जाल्यार ताजे चिंतन मनन समज जाता. आणि चिंतन मनन समज जाल्यार ताजो ध्यास लागता. आमकां ते मेळोवंक का म्हळ्यार ध्यास लागता. आणि त्या एक ध्यासाने, त्या एक आसाने, त्या एक इच्छेने, ओढीने आम्ही मुखार मुखार वचचे प्रयत्न करतात आणि वागचे लागतात. त्यामुळे आम्ही अध्यात्म मार्गाचेर मुखार वता. हे आम्ही तयार जावचे. तयार जावचे म्हळ्यार कळ्ळें की आत्मनिवेदन पर्यंत अजूनही येयता. आम्ही सगळे पायऱ्या रीच आसा जाल्यार हगूर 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 श्रवण केले शिवाय कीर्तन येना. आमगो तसं एकांत एक पायरी अशी ना ती खंयचे पायरीन वचचा जाता. जाल्यार आमगो तसं की डेफ एंड डम म्हणटात. डेफ एंड डम म्हळ्यार कळ्ळें कोणाक कान ऐकू येना की तो उलोवच्या शकना. कळ्ळें? ताका शब्द कले आयकलेलेच आसना. ते शब्द म्हळ्यार कळ्ळे ताजो नाद ताका वचना म्हणून तो उलोवच्या शकना. तरी हे अशी आमची श्रवण भक्ती ना जाल्यार आमकां मुखावेल पुराय कसल्याचोय लाभ घेवचा जाय. आमी ताका पर्याय ना. कडे मस्त ऐकले, बहुश्रुत मस्त वाचलें केलें, मस्त म्हणलें, स्वाम्या सांगात भजन म्हणली, ताजो अर्थ श्रवण केलो, ताजो स्वाध्याय केलो. गुरु म्हळ्यार कळ्ळें, गुरु पादुक म्हळ्यार कळ्ळें. आयकून सारकी कितली आसता. अशी ती श्रवण भक्ती केली की आम्ही भराभर भराभर मुखावेले पायऱ्यो आम्ही सुलभतेने पार पडतो आणि त्या आत्मनिवेदनाच्या चौकटीत वचून पावतात. आता इतले प्रत्येक पायरीचेर क्लायमॅक्स गांठल्यार एक पायरीन सुद्दां वचून पावतात जाल्यार आम्ही सामान्य मनीस जल्मीकूच आम्ही हगूर हगूर निसण चण आमी लिफ्टाक वचका म्हणना. एक पायरी चण वचून तर कितें जाता. आम्ही आयकूनचें, दुसऱ्यांक ताजे बद्दल सांगचें, ताजी ओढी निर्माण करची आणि आनंदाने एकमेकांक मदत करचे. चला आनंद यात्रेक येया ते म्हणून भायर सरचे. हे जे आसा न्ही तांकां ते गंमत आसता. एकामेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आमगो तसं हो आमगेलो आनंद यात्रेच्या ग्रुपाच एक मोठो जावन बसला. एकमेका सहाय्य करचे. मगल घराय मस्त प्रॉब्लेम्स असत आणि प्रत्येकाला घर असतात. त्यामुळे तशें की थोड वेळ थंय मनचिक एक काळकेलवार जाता. काळकेलवार म्हणटात आमी, तो प्रॉपर शब्द सामचे गेले. तसले वेळार दुसरी कोणी तू भिवू नाका शिवांगी पाची. भिवू नाका. अरे तू कोण तुगल त्यावेळ म्हाका दिसता रे भय मगल समर्थ आसत न्ही अंकल्या भिवचे. ताबडतोब हांव नामा लागता आणि कल्लेपणी मार्ग सुचता. मुख्य म्हळ्यार म्हाका साक्षी भाव करूं जाता. साक्षी भाव म्हळ्यार कळ्ळें की आत्ता प्रेझेंट टेन्सा येता. काळजी करता म्हळ्यार आय एम वरिंग अबाउट द फ्युचर. आणि दुःख करता ते पास्ट टेन्साचे. पास्ट टेन्स वी कांट अंडू इट. जाल्यार सगळ्याच महत्वाचे म्हळ्यार आत्ता आम्ही कले करतात की ताज्यान आमगेलें फ्युचर जाता आसता. पण आम्ही वेळ खंय घालयता ती पास्ट टेन्स. पण पास्ट टेन्स उपयोगी असत. कळ्ळ्याक? तर मागशीचे जे जाल्ले दुःखद प्रसंग तांतूंतल्यान आमी शिकना पडे आमकां मनांत येता अरे भाई तांणी वा गेले तांगेल्या दृश्टीन ते बरोबर आसता त्या वेळार. आमकां तांगेल्या जागेर दबोवन पळोवंक. आमी जर तांगेल्या जागेर आशिल्ली तर आमी तसल्या वेळार कशी वागतली आशिल्ली म्हणना पडे.
बरोबर ठीक असं ती यंगस्टर तांगेल एज केले आमगेल एज केले आमकां एक तितले एजाचे आसतना आमकां चिरकी कोप येतालो हें येतालो अशें दिसता तेमी तांकां आमी क्षमा करूं शकता आनी मागीर थंय शिरकूंच ना ते पास्ट टेन्स जाल्ले न्ही तांकां शिरकूंच ना ताजेर पांय दवरून मुखार वचचें सरळ आनंद यात्रेंतून द वे टू सक्सेस इज ऑलवेज अंडर कन्स्ट्रक्शन म्हळ्यार कसलें घर बांदतना तांगेल यशोधनान रिनोवेट केली कंत 3 माळ्यो तो गुथाय कंत केलेले पळोवनच्या नजर ठरनाची उद्दा भरताले वच काही इलाजच नाशिल्लो तर तसले वेळार इतले हे जे असता तर ते पळोवन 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 आमकां कळ्ळें जाता की म्हळ्यार असले नमुन्याचे आमी विचार करतात तर त्या वेळार ते तांतू माती घालता हें घालता इतले तांणी कश्ट काळ्ळे म्हूण बिल्डींग उगरली आमकां बिल्डींग उगरली म्हूण राबू मेळटा जाल्यार इतले दिवस भायर राबता लागले घर सम मेळ्ळी ती कोणा मस्त रेंट भरका लागले मस्त कष्ट काढता लागले तरी वे टू सक्सेस इज ऑलवेज अंडर कन्स्ट्रक्शन ती न्हंय जी भायर पडता आनंद यात्रेची गंगा ती त्या हांतुथान उगम पावता परमात्म्यान थंग आणि ती येत न्ही ती आमगेल मनान जर ती अशी झर फुटली ती सगळे कडे सगळे फातरांक धूर करून वाट काढून ती आनंदान झुळ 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 वता मुखारी आणि सगळ्यांचो तो एकच परमेश्वर दिसू लागता आमकां हें कल्याण जाता गुरुकृपेन जाता कळ्ळें गुरुकृपेन हें सगळं जाता तरी म्हणटा ती निसर्गांत पळयल्यार सगळे कडेन टिपची सारकें आसता जाल्यार हांगा समर्थान सांगल्या गुरु निश्चयान गुरु कल्ल्या आवश्यक सांगिल्लें जाल्यार आता पयशे अडक्याक 3 गुरु मेळटात ते सांगतात कितले भामटे असतात ती कितले फसयतात ती सगळं करतात त्यावेळी आम्ही आता कोण चिकी बंद करा ती म्यूट करा म्यूट करा ती हा त्यावेळी हे जे असं की भय कल सांगताल हा गुरु लक्षण हो आत्तां समाज तांतू ते सांगतात की तुम्ही गुरुंक सद्गुरूंक सगळें तुमकां सर्वस्व वावका जाल्यार सर्वस्व म्हळ्यार इतले म्हारग इतले कश्ट काण आमी सगळे संस्कार कमयले पुराय तांच्या चरणांचेर दवरचे जाल्यार ते घेवच्याक एक तर उपलब्ध आसतात आमच्यानी ना जाल्यार कल्ल का उपलब्ध आसता ती आणि ते करेक्ट आसता ती ते भला माणूस असता नाल्यार ही मस्त सांगता आमकां शिकळचें एका वारे एक दिसता ती आता संन्याशान सुद्धा बंधू लोक असतात ती पण देवा दयेने आमकां उपजत दोन ही भली थोरली हांगेल भवानी शंकर देवाने रूप केलेली ती आमकां इतले व्हड संस्कारीत परंपर मेळ्ळ्या आयती मेळ्ळ्या आमगेर जे थोडे ब्राह्मणांनी थंय अन्नउद्दा घेनासतना महाबळेश्वर देवाना वचून तप केल्ले तांचे उपकार तांगेले की आमकां ही इतली व्हड गुरु परंपर मेळ्ळी आणि आम्ही ती सांभाळून दवरता तेमी ती असले गुरूंक आम्ही त्रास दिल नाही ऑन द कॉन्ट्री तांणी म्हणले तशी वागून आम्ही तांकां सर्वस्व अर्पण करता तरी केई मस्त म्हणटा आमगेल कम्युनिटीचे गुरु असतात पण सतत आमकां मेळनात म्हळ्यार सतत तांकां मेळूंक जायना आमकां संपर्क दवरच्या जायना आतां स्वामी तरी संपर्क दवरचे खातीर घडये आशीर्वचन दिता ते लॉकडावनाचे आमचे सुद्दां कितले कष्ट काणू ते आमकां संपर्क दवरच्या पळयता ती बरें करता ती जाल्यार कसले लोक बाकीच्या कम्युनिटीन मस्त फसयता लोक असतात आणि कले आणि कळची कशी तरी तांकां अध्यात्माची गरज आसना लोकेशणा आणि वित्तेशणा म्हळ्यार पयशे कमावचे कलेपणी करून अरे हो यज्ञ करूं दो ते हें करूं दो ते गाय दान करूं दो अशें सगळें कलकी जाल की गाय दान करची आतां गायी ह्या काळांत तूं कोणें दान करतलें त्या गाये पोसचे म्हळ्यार ते व्हाईट एलिफंट पोशिल वरीची हय की न्ही तशी धवे हत्तीक सांबाळलेली धव कापडाक सांबाळची कशी ते तशी तरी ते कोणें करचें तर असले ते पण गुरू सांगतात हें करी तें कर म्हळ्यार गुरू म्हणून घेतले कलेपुणे मंत्र दिल म्हणून करतात हो दशकच मंत्रांच नाका जाल्यार मंत्र सांगतात ती हे मंत्र घे ती ते मंत्र घे ती ते म्हणल्यार तांकां कले निष्पन्न जायना तर गुरु कशी आसता ती ताजी लक्षण हांणी सांगल्या ती
हं? जशी वैद्यकी शिकच्या ग वैद्याला वचका लागता बरोबर आमकां, तशी गाय शिकच्या ग वया लागींच वचका लागता. तशी आत्मज्ञान जर आमकां जावंका म्हूण दिसल्यार आमगेलें मुख्य ध्येय कल आसता उच्च. आमगेलें वाडसर म्हणून आशिल्लें स्कुलांत ते सांगताले तावळ बिजूर नांव आशिल्लें. बिजूर बघ, हिमालयात जायची तयारी केली ना तर मलबार हिल पर्यंत तरी पोचशील म्हणून. आनी तुले जोक अपार्ट जाल्यार तांकां कितली कळकळ आशिल्ली की हांव हिमालया वयची तयारी करता. तांगेलें ध्येय टू एम लो इज अ क्राईम. आमगेलें ध्येय उच्च आसता, आत्मज्ञान मेळोवंका. अरे रे जीवा स्वरूप वेगळो केन्नाय जाऊ नये, पुन्हा पुन्हा ते जन्म मरण भोगूक येऊ नये. अरे रे जीवा स्वरूप वेगळो केन्नाय जाऊ नये. दान दिल्यार कितले म्हणू मोजू नये. शिवराम म्हणून संत आशिल्ले आमचे गेले चित्रापूर सारसून, तांणी हे बरयलें भजन. ते इतले गोमटे करून कितले तीर्थ नाली कितले केले तरी स्वरूपा वेगळं जावं नाका. खंय वचत व स्वरूप कल्ले आणि त्यान दाखोवन दितलो तो गुरु. तर हे जे असत तर कशें करचे, थोडे प्रपंचीक गुरु असतात, थोडे संन्यासी गुरु असतात. संन्यासी गुरु सुद्धा फसयतले असतात. तांगेल ते हांचे भगवे रंगाक आमी भूल न्हय, तर तांगेल लक्षण कली हें पळोवंक ती. मुख्य मस्त जाण प्रपंचीक गुरु असतात. प्रपंचीक गुरु गेलो आमकां सद्गुरू ह्या रुपाने म्हळ्यार आमगेल प्रगती पुस्तक तांगेल हात तान दिवच्याक जास्ती सोंपें आसता. इत्या म्हळ्यार तांणी प्रपंच करता असतात. प्रपंच करतन करतना तांणी परमार्थ केल्लो असता. त्यामुळे आमकां खंयची डिफिकल्टीज येतात आनी तांकां वत आसता जाल्यार समर्थ हे अशी गुरु आसत. आनी खरो गुरु जो आसता न्ही, आतां आमगेले स्वामीजी सुद्दां ते संन्यासी आसता जाल्यार तांकां प्रपंचांत कसले नमुन्याक डिफिकल्टी येवच्या शकतात हे तांकां समगत असत. त्यामुळे आमी जर प्रपंचांत सुद्दां जर कसले डिफिकल्टीज सांगल्यो तर तांकां कळटा की आमी कले म्हणत असत. ते आमकां तुच्छ लेखना ती जाल्यार दीन बंधू ते आमगेले भाव आवसू बापूसू सगळे ते बरोबर आमकां गायड करतात की आमकां व्यवहारांत कशी येवी. जाल्यार ते सांगतात की त्या व्यवहाराचेच प्रश्न एवरी टायम त्याच घेवन येवचे ना, त्याच घेवन येवचे ना. परमार्थान तुम्ही सांगील साधन करा की आणि साधन चुकोवचे ना. हांगा तांणी सांगल्या की कशी कळटा की जे आत्मज्ञान कोण आत्मज्ञान जाल्लेच दुसऱ्यांक आत्मज्ञान कोण दिवचे शकता. जशी काश्मीर ट्रिप पावची असत म्हणून गुगल अर्थान काश्मीरांत कशी आता टेम्परेचर असत, कसले असत, कल परिस्थिती असत सगळं काढलंय. जाल्यार ते बरे की अमुक एक हे बरेची म्हणून मस्त कळटा टुरिस्ट कंपनी म्हणून थंय नाव घालें आणि पयशेच बुडले. ताचे पाशी त्याच कंपनीने कोण पयलीं वचून आयला की ताका जर आमी कॉन्टॅक्ट केले आनी विचारले बाबा कशें रे तूं काश्मीर वचून आयलो, कल तुगेलो अनुभव कलो, ताका फर्स्ट हँड अनुभव आसले तर तो सांगता. तशी आत्मज्ञान जाल्ले गुरु जर आमकां मेळत तरी तांचे शिवाय आनी कले ना. तरी हांणी सांगल्या की हे सद्गुरु विण ज्ञान काही सर्वथा होणार नाही, अज्ञान प्राणी प्रवाही वाहतच गेले. हातून तांणी मस्त म्हळ्यार आम्ही काल 25 व्यथाई वाचिल्यो बरोबर. जयास वाटे देव पहावा तेणे सत्संग धरावा, सत्संगे विण देवाधिदेवा पाविजेत नाही. पण सद्गुरु कल खातीर करता ती की तांकां आमी सगळी भोंवची, आत्मनिवेदन करचें ते कोणाक चरणांचेर घालचें, कोणाक समर्पित करचें तांणी ते उपलब्ध आसता ती मात्र न्हय. तांणी आमकां आपले म्हणका त्यांनी आमगेल तितली पात्रता येवंका ताजे खातीर इतले आमी साधन कोण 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 पद्धतशीर मुमुक्ष जालो, मुमुक्षशील साधक जालो. तावळी ते उपवर चलये गेली सांगले न्ही तशी तिका लग्न करून दितात. तशी एक पण गुरु मेळ्ळे सद्गुरू तांकां व्हांवले. तरी कले ततक्किम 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 वतस न्हय.
तरी शंकराचार्यांकल म्हणले शरीरम स्वरूपम यथा वा कलत्रम यशश्चारुचित्रम धनम मेरुतुल्यम मनश्चेन्न लग्नम गुरोरंघ्रि पद्मे ततः किं ततः किं ततः किं ततः किं म्हणारी गुरुंगल पायारी लोटांगण घालले सर्वस्व अर्पण केले म्हणारी त्या गुरुंगल चरणाला आम्ही लग्न करून दितो तो कडेर आमगेल पालन करता म्हळ्यार आमगेल पत इसो जाता पालन करता पादुका म्हळ्यार पालना दुरित छेदात कामितार्थ प्रपूर्णात पादुका मंत्र शब्दार्थम विमर्शन मूर्ध्नी पूजयेत मात्यार्धव ताजो विमर्श ताजी अर्थ पालना पादुका पादुका 3 शब्द असत पालना दुरित छेद करता आणि कामितार्थ प्रपूर्णा तशी हो जो आस तो गुरु कशी आसका आणि कशी आसू नये हे त्यांनी सगळं सांगल्या कळलं तरी त्यांनी हे झाल्या गुरु लक्षणांतून की आता संन्यासी प्रपंचाबद्दल झाले आंबेड स्वामी तरी बरेच असत पण आजूबाजूसर मस्त हा समर्थ संप्रदायांत जपता मगल जे गुरु आशिले ते प्रपंचिक आशिले तरी एक त्यांनी सांगल्या समर्थांनी की संतांक गेल्या किंवा सत्पुरुषांक 7 गोष्टी केन्नाय पळोव नये कल म्हळ्यार ते दिसू कशे नाक दोळ्यान कशे असत आता हो आशिल्ले कोण अष्टावक्र मुनी 8 कडे वांकड आशिल्लो पण ते जनक महाराजांक गुरु जालतो ताकेत पण वाद घालच्या पहिले जनक रायाने कळणवे अध्यात्माबद्दल वाद घालच्या आणि सगळी विद्वान मंडळी तर ताक तागल वांकडे पण पळून तर सगळे खो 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 हासले घेताले पळून आणि तागले शिटर उडोवच्या लागले तांग म्हणले जनक राया तू म्हाका हांगा वाद घालच्या म्हणा पहिले आय थॉट की म्हाका दिसले की आमी सगळे विद्वान जमल्यात म्हणून तू सगळे चांभारांक जमोवन दवरल्या मरे हांगा त्या मगल फक्त स्किन आणि वयली बॉडी पळयता ती भितर म्हाका ज्ञान कल्ले तांकां पळणी असल्याला हा वाद घालना म्हण कळले त्या वेळेक जनक राय तांकां शरण गेलो आणि जनक रायाक तांणी आत्मज्ञान करून दिले अष्टावक्र गीता ही गीत केन्ना जाल्या रामायणातून म्हळ्यार भगवत गीताक जन्म जावचे पहिले अष्टावक्र गीत तयार जाले तांणी साक्षी भाव कशें करचो हे करचें सगळं गमते कोण ताका समजावन आणि ताबडतोब ताका आत्मज्ञान जालें ते गुरूंक गेल्या तर 7 गोष्टी पळोवन ये शरीरारंग पळोवन ये नाक दोळे वय तागेल लौकिक विद्या कितली शिक्षण कितले तागेल नातेवाईक कोण प्रपंचीक असल्यारी त्यात प्रारब्धाप्रमाणे तांकां ते मेळटा ती सगळी जाणां बरी असता तशी ना घरची मस्त पण बायल त्रास दिता हे करता भाषा शुद्धी कशी राबचे घर कशें आस तांगेल फक्त अंतरंग धारण पळोवंक आणि कल्ले की ते आत्मज्ञानय करता ती आणि साधन सोडनात मुख्य म्हळ्यार साधन सोडना की त्या बाबतीत ती परीक्षेतून आमगेल स्वामीजी सगळेच गुरु परंपरेत पुरे स्वामीजी 100% उतरले कशी की सदा बोलण्या सारिखे चालत आहे अनेकी सदा एक देवासी पाहे सगुणी भजे देश नाही भ्रमाचा जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा जय जय रघुवीर समर्थ सगुण पूजा आमच्याच खातीर शिकयतात मंत्र सो शिकयतात तुम्ही म्हणा की दुसरेकडे लक्ष वचू नये म्हण जाल्यार तांगेल लक्ष तांकां त्या देवत्वांत एक जालेले ते असतात सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा हे विग्रह म्हळ्यार देव नाही तांकां तशी देवत्व म्हळ्यार देव हे तांकां पक्के होत असता आणि ते कोणाक इच्छा आस तांकां ते ज्ञान ते घडोवन दिवचे शकतात तर अशी ते आसता तरी आता ताजी मुखावेल आमी वाच्या 25 वळीच वयरी जैसा वैद्य दुराचारी केली सर्वस्वे बोहरी आणि सेखी भीड करी घात घेणा कोणापुणी वैद्या लागी ते वैद्यभू असतात नाही मस्त पसयतले तसल्या समजा वचुले पुऱ्या जीवाची वाट लायतात हॅन टेस्ट करी आजकाल बरो गुरु आणि बरो डॉक्टर मेळच्याक सुद्धा पूर्व सुकृत लागतात बरे लोकांगेले हातान पैसा गुरु नसावा जेणे अंतर पडे देवा भीड करुनिया गोवा घाली बंधनाचा म्हळ्याकले तोच आमकां आपण देव म्हणून सांगून देवाल्याथान आमकां दूर करता तरी कश्यस का जेथे शुद्ध ब्रह्मज्ञान आणि स्थूल क्रियेचे साधन तोची सद्गुरु निधान दाखवी डोळा तरी देखणे दाखविती आदरे
ते स्थूल क्रियेत साधारण कले तर दाखल म्हणून करता ती जाल्यार सद्गुरू निधान जो आस पळय तो ब्रह्मज्ञान शुद्ध ब्रह्मज्ञान दाखयता. हे तशें न्ही हे करता ती मंत्र पुंकी ती कर्णत बारे इतुकेच ज्ञान ते पामरे अंतरली भगवंता. आमकले पूण एक मंत्र दिल म्हणून करतात ते करता राब आणि आम्ही पाप सगळं करता राबता ती. आणि एखाद श्रीमंत जर शिष्य असल्यार ताक तेमे तान्ने कलकल म्हणले ते गुरु हो म्हणता मुख्य म्हणाले. तशी असू नये तांकां स्वता मत असता आणि तांनी कोणे कोणाक कंट्रोल करचे. गुरून शिष्याक कंट्रोल करता की शिष्यान गुरून कंट्रोल करचे ताजे वेळाने कळता. वित्तेषण आणि हे लोकेशण मान सन्मानाक दिवचे. आता समर्थ असले तांकां राजाश्रय आशिल्लो शिवाजी महाराजांक जाल्यार शिवाजी महाराजांनी अख्ख्या आपणा राज्याचे सनद तांकां जोडयेत घाली. ओम भवती भिक्षां देही म्हणत तर तांणी ती परत केली. संत तुकारामागल थंय स्वतः शिवाजी महाराज वचलेले आपणा शिष्य कोरले पण तांणी परखडपण सांग ना बाळा तुगल गुरु रामदास स्वामी आसा ती तांचल्या तू वच इत्या म्हळ्यार राज्याची ती गरज आसा. आता समाजाची गरज आसा की आमकां पारतंत्र्यांत आसत आमी स्वतंत्र जावंक त्यांनी ती ताक राजकारणाची गोत आसा आणि आम्ही तुका अध्यात्माच्या मार्गान मदत आणि मार्गदर्शन जरूर करता ती. तो कितकी तांणी धन धान्य पेटवले पुरे परत केले. इतली गरीब येशील तांचल्या पाप पिंदील कपडे घालून धांवताली बायलांचे ती खुशी झाली. तर हान्ने वच्ची भितरी परत कोण सोडे पुराय तिघ सवे खाल्ले जाल्यार परत केले. तर थांग कशी कोणाक शरण वचता बाहे तिही चिकूण म्हळ्यार त्रिप्रचिती कोण आम्ही कलकल शास्त्रांत वाचील असता पहिले तयार करूक सांज जावन उपवर जायसर आम्ही जी मनाची तयार केलेली असता संस्कार झालेले असता ती आम्ही थोडं वाचील असता त्यावेळी तांत कलेपणी सांगील असता. त्यावेळी जो गुरु तोच गुरु सुलक्षण ते तागल ते सगळे लक्षण त्या गुरून दिसतात. तेथेची रिघावे शरण अत्यादरे मुमुक्षे अद्वैत निरूपणे अगाध बघता परिविषयी लोलंगता. ऐसिया गुरुचेनी सार्थकता होणार नाही. अद्वैत निरूपण मस्त सांगता जाल्यार स्वताक ताक कल्ल्याची सुदर्शुना तशी उपयोग ना. तो आमकां आत्मज्ञान कोण दिवच्या शक्त ना. जैसा निरूपण समयो तैसेची मनही करी वायो कृतबुद्धीचा जयो झालाची नाही. निरूपणे सामर्थ्य सिद्धी श्रवण होता दुराशा बाधी. निरूपण करताना मस्त कलकल चांगले रांगता दिसता वय म्हणून जाल्यार कशी करची म्हणून कळना. त्यावेळी तो सांगतला मस्त चमत्कार करून दाखयता मॅस्मेरायज करता हें करता पैश उकळयता अशें सगळे. पूर्वी ज्ञाते विरक्त भक्त तयासी सादृश्य भगवंत आणि सामर्थ्य ही अद्भुत सिद्धीचे नियोग. ऐसे तयांचे सामर्थ्य आमुचे ज्ञानची नुसते व्यर्थ. ऐसा सामर्थ्याचा स्वार्थ अंतरी वसे. आम्ही भो सामर्थ्यवान म्हणून तांकां गर्व असता. निशेष दुराशा तुटे तरीच भगवंत भेटे. दुराशा धरिती वोखटे शब्द ज्ञाते कामिक. जे कामन असत पळय ते लोकांल्या थन पैश उकळांचे बुद्धीने तांनी मळमळेल तांगेल हांजी करतात श्रीमंत मनुष्याक आणि त्यांनी मळमळेल भय म्हणतात ती. त्यावेळी त्या शिष्याने सुधारची कशी तांनी मुखार वच्ची कशी ताक वचू कधी ना ताल्ल्या थानूच कोण कोणागल गुलाम म्हणून प्रश्न पडता कोण कोणाक शरण वच्चे. तो गुरुची तांकां शरण वता तसले उपयोग ना. बहुत ज्ञाती नागवली कामनेने वेडी केली कामना इच्छिताच मेली बापुडी मूर्खे. निशेष कामना रहित ऐसा तो विरुळा संत अवघ्या वेगळे मत अक्षय ज्याचे. अक्षय ठेवा सकळांचा परी पांगडा फिटेना शरीराचा. तेने मार्ग ईश्वराचा चुकोनी जाती. म्हणकले की खरे म्हळ्यार भगवंत हो सर्वांक केन्नाय नाची जावन तसलो कायमच ठेव आमच वेगळेच नाही भितरी. जाल्यार देहाचे सुख घेवचे हे आमगेल कायम कामना आणि तांतुथाना तू भायर पड म्हणून हो भोंदू गुरु केन्नाय सांगना. वैरणी आणि कितले आपणागले चोचले करून घेता स्वतःगले चोचले करून घेता तो गुरु नाही. सिद्धी आणि सामर्थ्य झाले सामर्थ्य देहास महत्व आले सामर्थ्याले देहाके महत्व आले. तेने बेचाड बळकावले देह बुद्धीचे. म्हणजे दोघ जणे मेळून गंमत करता बसता ती. एकमेकांगल पूज करता ती एकमेकाला हे करता ती आणि देह बुद्धी वाढतवता ताच्यान. हांव म्हळ्यार देहची ताजे भायर पडले असं हें कळना. आमगेल इप्सित कळलें की तांतुथान आमी भायर पडता म्हणून. सांडून अक्षय सुख
सामर्थ्य इच्छिते ते मूर्ख, कामनेसारखे दुःख आणि काहीच नाही. ईश्वरे विण जे कामना, तेनेची गुणे नाना यातना. आमक कामना ईश्वर मिळो का हाजी शिवाय आमक खंयची कामना बर नाही. आणि हे कोण त्याची व्यवस्था करते तो आमचं सद्गुरू. ही त्याची लक्षण असं. आता त्या लक्षण त्यांनी सांगल्या. होता शरीरासी अंत, सामर्थ्यही निघून जात, सेखी अंतरला भगवंत कामना गुणे. आमगे इच्छे भीती मुखाल जन्मात मिळतल्या म्हणून सांगतात. गोंद गुरस पडत तुम्ही अशी केला तू मुखाल जन्मात हे मिळतले. मुखाल जन्म कोण पडेला म्हणजे मुखाल जन्म जाय म्हणता सोय आम्ही आताच कोण देतात. व्हेरेज हो जो खरो असतो ने तो कल म्हणता. म्हणून निकामता विचारू, दृढ बुद्धीचा निर्धारू, तोची सद्गुरु पैल पारू, पाववी फळाचा. पागल कल्ले मुख्य सद्गुरूचे लक्षण आधी पाहिजे विमळ ज्ञान. ताक स्वतः आत्मज्ञान झालेलं असता. त्या कशी कळता तर तो एक तर निर्भय असता. तो बुद्धी वापरून बुद्धी वापरून करणं तागले. कल्ले कोणे प्रश्न विचारले ताबडतोब उत्तर येतात. ते भितरल्यान येतात. म्हणजे देवच ऐकत आणि देवच उत्तर देतात. तो विचार करतो बैसना कल दिनच्या परफेक्ट उत्तर देता. निश्चयाचे समाधान करत, समाधान जप्त तिथलं उत्तर देता. स्वरूप स्थिती याही वरी वैराग्य प्रबळ, वृत्ती उदास केवळ, विशेष आचारे निर्मळ, स्वधर्म विषयी. हांगा सगळे तांगले गुण दिलेत, लक्षण दिले. पण आमक कळता नाही सद्गुरू मला कळली. वैराग्य प्रबळ म्हणजे तांक कोणे परीक्षा घेऊची असल्यारी आम्ही कशी घेऊयात. आम्ही कोण बा गुरुंगल परीक्षा घेऊची पण घेऊन का लागता. पण एक पंत परीक्षा घेऊन ते आमगेल वेवलेन्स जुळले. आम्ही कशी चल पळून बरोस की ना पळून चालल्याक चल लग्न लावून देतात बरोबर. तशी आमगेल मनाचे लग्न त्या सद्गुरुंगल चरणाला जर लावूनचे मनसचे न लग्न त्या मनागल लग्न लावूनचे असल्यारी देवीत जाऊचे ना कडेरी 7 जन्माचे कायमच संबंध गुरुवळी केल्या गेले. त्या जाताना आम्ही मस्त काळजी घेऊन लागतात. पण वैराग्यास की ना हे ते पळून तपासून घेऊन पाणी तसल्या वेळारी मुद्दाम परीक्षा पळून चाकतांकले ऑफर करूया. पण मुख्य म्हणजे तांगे हांतू राखा सहवासांत राखा म्हणजे नित्या कशी ते वागतात ती तांगे दैनंदिनी कशी ते उलयत ते सांगतात ते स्वतः वागतात की ना. मुख्य म्हणजे ते स्वतः साधन करतात की ना हेम पळून का. खरो जो सिद्ध पुरुष असता तो केन्नाय साधन सोडना. तो स्वतः सिद्ध म्हणून घ्या ना. तो आत्मज्ञानी मनुष्य म्हणना की म्हाका आत्मज्ञान जाल्ल्या कल्या म्हणाले म्हाका केन्नाय आत्मज्ञान जायना. इथे म्हणा तक नीच असना त्यांनी मागता हो शब्दूच येना. वृत्ती उदास केवळ, विशेष आचार्य निर्मळ, स्वधर्म विषयी. प्रसन्न तो केन्ना पळयतावळी प्रसन्न असता. याही वरी अध्यात्म श्रवण, हरिकथा निरूपण, जेथे परमार्थ विवरण निरंतर अशी सिद्ध असून सुद्धा तो साधन करता. आणि जेथे सारासार विचार तेथे होय जगोद्धार. नवविधा भक्तीचा आधार बहुजनाची. नवविधा भक्ती म्हणा कळले तो नव्याने समजून सांगता, कोमटेकून शिकयता आणि तो सगळ्यांक ह्या मार्गात लायता. तो खरो सद्गुरू. तर तागले त्यांनी शेवटी सांगल्या असो ऐसे उदंड गुरु, नाना मतांचा विचार तरी जो मोक्षदाता सद्गुरु तो वेगळाच असे. नाना सद्विद्येचे गुण हे तागला असतात. आणि मुख्य कले याहीवरी कृपाळूपण. तागल नजरेन पळयल्यार एक नमुन्या कृपा, एक नमुन्याचे हे असता वात्सल्य, धेन आणि वत्सा गेले. आणि आमगेल किती जन्मांचे संबंध असतात. जेन्ना सद्गुरू आमकां मेळटात न्ही आम्ही खंयचे आवसू पोटान जन्म घेवचो तशी आमगेल हातांत असना. ते किती जन्मांचे योग असतात. तशी आमगेल सद्गुरू कोण असते हे आमगेल हातांत असता. ते गुरु आमकां सोदून येतात. उपवर चल्ली कोण येस मग लायक शिष्य जावच्याक म्हणून ते शिष्याक स्वतः येतात. आणि ते तांकां बरोबर त्या वेवलेंथ जुळता. ही वेवलेंथ जुळका लागता. जशी लग्न जमयतना चल्ल्या पळयता चल्ये पळयता एकमेकाला उलयतात, एकमेकाला परीक्षा केलवार करतात. ती कळवे आजकाल ती परीक्षा सुद्धा पट्टी झाल्या. कल्या म्हणारे कोणकी चॅट करून व्हॉट्सअपाचेर चॅट करून लग्न ठरयता. पळयल्या लग्न कोण घेवच्या वचली तो सर प्रत्यक्ष मेळ्ळी तिची. आणि थंय वचुल्यारी तो वय बोबडो आणि ती वय बोबडी म्हळ्यार उरलेली तिची नुसते हे केले कळणे. तर तशी जे असता तर ताका हे सद्गुरूचे लक्षण नाही. त्यांनी ती डोळसपणाने आम्ही सद्गुरू निवडका. आणि एक पंत निवडना पडत ताका सगळी दिमका. आम्ही परत मुखाल पंता बदलेल घेऊया.
आणि हांगा आमी राबया आणि त्या सद्गुरू चरणांक वंदन करून तांगेले हातू आमी एक जाव्या. आणि एकच ही प्रार्थना करूया. देह मंदिर चित्त मंदिर एक तेथे प्रार्थना, सत्य सुंदर मंगलाची नित्य हो आराधना. दुःखितांचे दुःख जावो ही मनाची कामना, वेदना जाणावयाला जागवू संवेदना. आमगेलो हो ग्रुप कशें आसता ताजे वर्णन असं. दुर्बलांच्या रक्षणाला पौरुषाची साधना, सत्य सुंदर मंगलाची नित्य हो आराधना. देह मंदिर चित्त मंदिर एक तेथे प्रार्थना, सत्य सुंदर मंगलाची नित्य हो आराधना. मंडळी, हीच एक आराधना आम्ही सगळे मेंबर्स मिळून करून त्या आनंद यात्रेंतून आम्ही मुखार एकामेका सहाय्य करू हे धरू सुपंत. आम्ही तुमच्यावरीच एक श्रोताच असं त्यामी ती आंगल जो वक्त असं तांगल चरणाचेरी श्री समर्थ आंगल चरणाचेरी आणि ही प्रेरणा दिनच्या कहें करून आंगल सद्गुरू श्री स्वामी सदैवच्या शंकराश्रम स्वामी पुऱ्या गुरु परंपरा आमगल मागची असं त्या सगळ्यांगेले चरण एकच वैश्विक चरण ते तांचेर आमगेल हे विवेचन आम्ही सगळ्यांनी मेळून तांगल्या चरणांचेर अर्पण करूया आणि हांगा आमी आजी हे हांगा राबोया मुखाल करता आम्ही मुखावेल करूया. तर सगळ्यांनी ही प्रार्थना करूया. नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः, अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शान्ति शान्ति शान्तिः.